नमस्कार मित्रांनो, डॉक्टर नागरिकते या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे। मित्रांनो, मला एक सांगा, कफ हा जर शब्द ऐकला तुम्ही तर तुम्हाला काय आठवतं? मी सांगतो तुम्हाला काय आठवेल ते। सगळ्यात पहिलं म्हणजे प्रत्येकाला असंच वाटत असतं की कफ म्हणजे खोकून खोकून जो बाहेर पडतो तो म्हणजे कफ असतो, बरोबर की नाही? त्यानंतर नाकावाटे जो शेंबूड बाहेर पडतो तो म्हणजे कफ असतो, जो सफेद दिसणारा असतो तो म्हणजे कफ असतो। पण मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कफाबद्दल सांगणार आहे की कफ म्हणजे नक्की काय आहे। कफाचं शरीराला नुसतं नुकसान नसतं तर फायदा सुद्धा असतो, आणि हा फायदा जो असतो ना तो शरीरासाठी मूलभूत असतो। म्हणूनच कफ सुद्धा 3 दोषांपैकी एक असतो, आणि हा जो कफ असतो हा शरीराला ताकद देणारा दोष असतो। त्यामुळे आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कफाबद्दल काही माहिती, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की कफ हा नक्की वाढतो कशामुळे। जसं आपण गेल्या वेळेच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की पित्त कशामुळे वाढतं, तसंच आज आपण बघणार आहे की कफ कशामुळे वाढतो। कफ कशामुळे वाढतो हे आपल्याला समजून घेण्यासाठी सगळ्यात पहिलं आपल्या कफाला थोडंसं समजावं लागेल। मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल। कफ जो असतो ना तो शरीराला स्निग्धता प्राप्त करून देतो। मित्रांनो, एक गोष्ट बघा की ज्या वेळेला आपली गाडी असते, गाडी म्हणजे कुठलीही गाडी घ्या, बैलगाडीपासून ते विमानापर्यंत कुठल्याही प्रकारचं वाहन घ्या, या वाहनामध्ये ज्या वेळेला ते वाहन खाटखुट खाटखुट आवाज करायला लागतं किंवा त्याचा स्पीड कमी होतो किंवा त्याच्यामधला जो लवचिकपणा असतो तो कमी होतो, त्यावेळेला आपण काय करतो, तर त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये वंगण घालतो, बरोबर की नाही? म्हणजेच काय, तर त्याचं ऑइलिंग करतो। ऑइलिंग केल्याच्या नंतर आपली गाडी कशी स्मूथ चालायला लागते, बरोबर की नाही? तसंच आपल्या शरीरामध्ये सुद्धा अशाच प्रकारचं वंगण करणं गरजेचं असतं, आणि हे जे वंगण असतं ना हे मेंटेन करण्याचं काम हे कफदोष करत असतो। मित्रांनो, आपले जे सांधे असतात ना, ह्या सांध्यांची मुवमेंट होण्यासाठी 2 सांध्यांच्या मध्ये एक सायनोव्हियल फ्लूइड नावाचं फ्लूइड असतं, आणि हे फ्लूइड आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित प्रमाणे लवचिकपणा ठेवत असतो। तर हे जे फ्लूइड असतं ना, हे फ्लूइड सुद्धा एक प्रकारे कफाचाच भाग आहे। कफच त्याला मेंटेन ठेवण्याचं काम करतो। समजा तुमच्या शरीरामध्ये म्हणजे सांध्यांमध्ये जर या कफाचं प्रमाण कमी झालं तर ते सांधे दुखायला लागतात, एकमेकांवर घासायला लागतात, आवाज यायला लागतो, अशा प्रकारचे विविध विकार व्हायला लागतात। त्यावेळेला आपण काय म्हणतो की अरे मला वाताचा त्रास आहे। पण मित्रांनो, वाताचा त्रास हा असतोच, पण त्याच जोडीला दुसऱ्या बाजूने जर तुम्ही बघितलात तर कफाचं प्रमाण सुद्धा कमी होण्याची शक्यता त्या ठिकाणी दाट असते। म्हणजेच काय, कफ सुद्धा कमी त्या ठिकाणी होऊ शकतो, त्यामुळे सुद्धा तो सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो। म्हणजे शरीराचं वंगण जे असतं ना हे सुद्धा कफाचंच काम असतं। त्यानंतर आपण कुठल्याही प्रकारचं अन्न खातो, म्हणजे आपण शेंगदाणे सारखे कडक पदार्थ पासून दुधासारखं लिक्विड पदार्थ इथपर्यंत सगळ्या प्रकारचे आहार आपण घेत असतो। हे पोटामध्ये जातं, पोटामध्ये जाऊन त्याला शरीरामध्ये जे कंटेंट असतात, जसे की रक्त असतं, मांस असतं, मेद असतं, या सगळ्यांमध्ये कन्वर्ट करावं लागतं। पण त्याच्यासाठी सर्वात पहिलं काय करावं लागेल की आपण जे अन्न खातो त्यांना एकरूप करावं लागतं, त्यांचं मिक्सचर व्यवस्थित तयार करावं लागतं। तर हे मिक्सिंग व्यवस्थित करण्यासाठी आणि आहाराचं आहार रसामध्ये कन्वर्ट करण्यासाठी सुद्धा कफाचा हा खूप महत्त्वाचा रोल असतो। मित्रांनो, हेच बघा ना की तुमची जीभ ज्या वेळेला कोरडी असते, ज्या वेळेला जीभ कोरडी असते त्यावेळेला जर तुम्ही जिभेवरती खडी साखर ठेवली तर तुम्हाला मी सांगतो तुम्हाला चवच लागणार नाही। मित्रांनो, आपल्या मुखामध्ये सुद्धा म्हणजे जिभेमध्ये सुद्धा जर आपल्याला चवीचा आनंद घ्यायचा असेल तरी सुद्धा कफाचाच उपयोग त्या ठिकाणी होत असतो। त्याला बोधक कफ म्हणून असं म्हणतात। म्हणजे आपली जी लाळ असते ना ही सुद्धा एक प्रकारे कफाचाच भाग आहे। ज्या वेळेला या लाळेमध्ये कमी जास्त प्रमाण होत असतं त्यावेळेला ते सुद्धा कफदोषच हा मेंटेन करत असतो। आपल्या शरीरामध्ये अनेक अवयव आहेत, हे जे अवयव असतात ह्या अवयवांना सुद्धा लवचिक राहण्याची गरज असते। म्हणजे आता आपलं फुफ्फुस आहे, फुफ्फुस असे एक्सपांड होतात व पुन्हा कन्स्ट्रिक्ट होतात, पुन्हा एक्सपांड होतात, पुन्हा कन्स्ट्रिक्ट होतात। तर याच्यामध्ये सुद्धा कफाचं प्रमाण असतं। ज्या वेळेला हेच कफाचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये वाढतं त्यावेळेला आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतो। मग आपलं शरीर काय करतं, हाच कफ बाहेर काढून टाकण्यासाठी एक शरीर डिफेन्सिव्ह मेकॅनिझम घडून आणतो, ते म्हणजे काय,
तर खोकला तयार होतो आपल्याला किंवा शिंका येते. मग फुफ्फुसामध्ये जे काही कफ जास्त प्रमाणात साठलेलं असतं ते खोकल्याच्या स्वरूपामध्ये किंवा शिंकेच्या स्वरूपामध्ये ते बाहेर निघून जातात. ही शरीराची डिफेन्सिव्ह मेकॅनिझम असते. तर हा जो कफ असतो ना तोच आपल्याला वाटतो की तो कफ आहे, पण शरीरामध्ये बाकीच्या पण ठिकाणी बरेच ठिकाणी कफ हा असतो आणि तो आपल्याला फायदा देत असतो. मित्रांनो, आपली त्वचा आहे ही त्वचा जर रुक्ष झाली तर काय होईल? तुम्हाला माहितीच असेल की ज्या वेळेला थंडी खूप जास्त प्रमाणामध्ये असते, घामाचं प्रमाण कमी होतं, त्यावेळेला आपली त्वचा कुठेतरी रुक्ष व्हायला लागते आणि ही त्वचा ज्यावेळेला रुक्ष होते त्यावेळेला त्याच्यामध्ये भेगा पडायला लागतात. मित्रांनो, ह्या भेगा नाही पडायला पाहिजे, म्हणूनच या त्वचेला स्निग्ध ठेवण्यासाठी कफाचीच मदत लागते. मित्रांनो, आपल्या त्वचेवरती बघा, ज्या वेळेला आपल्या त्वचेवरती स्निग्धता असते त्यावेळेला आपली त्वचा एकदम स्मूथ असते. ही स्निग्धता जर जास्त वाढली तर आपली त्वचा ऑइली होऊन जाते आणि ही स्निग्धता जर कमी झाली तर आपली त्वचा एकदम ड्राय होऊन जाते आणि त्यावेळेला त्याच्यामधून भेगा पडायला लागतात. मित्रांनो, त्वचेचे जे आजार असतात ना ते मॅक्झिमम करून कफ या दोषामुळे होत असतात. म्हणजे सोरायसिस सारख्या आजारामध्ये सुद्धा कफाचा हा खूप महत्वाचा रोल असतो, पण ते त्वचेवरती जे कफ असतं ना त्याचा महत्वाचा रोल असतो. नाहीतर तुम्हाला वाटेल की कफ म्हणजे खोकलातून येणारा कफ जो असतो तोच असतो, तो नाही. संपूर्ण शरीरामध्ये कफ हा कंटिन्युअस सर्क्युलेट होत असतो आणि तो आपल्या शरीराचा उपचयच करत असतो, म्हणजे शरीराला मदतच करत असतो, शरीर स्वस्थ ठेवण्यासाठी मदत करतो. आणखीन एक फायदा असा म्हणतो की कफ जो असतो ना तो आपल्या शरीराला ताकद देण्याचं काम करतो. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जी ताकद असते ना ही देण्याचं काम कफ करत असतो. त्यानंतर समजा जर हीच ताकद जास्त दिली गेली तर आपण सुस्त होऊन जातो, आपण स्थूल होऊन जातो आणि ही शरीराला ताकद देण्यापेक्षा शरीरावरती आणखीन ओझं ठेवण्यासारखं होतं आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये स्थूलता वाढते आणि स्थूलता वाढल्या कारणाने अनेक विकार होण्याची शक्यता खूप जास्त असते. मित्रांनो, त्याच्यानंतर रात्री झोप येण्याची जी प्रक्रिया असते ना त्यामध्ये सुद्धा कफाचा खूप महत्वाचा रोल असतो. मित्रांनो, निद्रा जी असते ना ही कफाच्या अधीन असते. कफ जर प्राकृत असेल तर आपल्याला निद्रा ही व्यवस्थित येईल आणि कफ जर विकृत असेल, कफ जर कमी झालेला असेल तर आपली जी झोप असेल ती कमी जास्त होईल, मध्येच तुटेल झोप, कदाचित झोप लागणारच नाही, असं काहीतरी होण्याची शक्यता जास्त असते. त्यानंतर कफ जर वाढला तर त्या ठिकाणी आपल्याला अति प्रमाणात निद्रा येऊ शकते आणि अति प्रमाणात आपण झोपून राहू शकतो आणि आपली झोपच पूर्ण होणार नाही. तर हा जो कफ असतो ना हा प्रमाणात ठेवणं गरजेचं असतं. आणि आता आपण बघूया की हे सगळे जे मी त्रास सांगितले, कमी झाला तर काय होईल, वाढलं तर काय होईल, तर हे कशामुळे वाढू शकतात हे आपण बघूया. मित्रांनो, कफ जो असतो ना त्याचा गुणच आहे की तो स्निग्ध आहे, शीत आहे, स्थिर आहे. तर हे जे गुण असतात ना हेच गुणाचे जे पदार्थ आपण जर कंझ्युम केले तर आपल्या शरीरामध्ये कफाची वृद्धी होऊ शकते. ज्यांच्या शरीरामध्ये कफाचा क्षय झालेला आहे, म्हणजे ज्यांच्या शरीरामध्ये कफ कमी झालेला आहे, त्या लोकांनी जर हे पदार्थ खाल्ले तर त्यांचं कफ प्राकृत अवस्थेमध्ये येण्याची शक्यता असते आणि ज्यांचा कफ हा प्राकृत आहे त्यांनी जर हे पदार्थ सेवन केले तर त्याचा प्रमाण हे आणखीन वाढू शकतं आणि कफ विकृत होऊ शकतं. त्यामुळे कफ वाढतो कशामुळे तर मॅक्झिमम करून मी जे जे कारण तुम्हाला सांगितली, जसं की आता बघा, तुम्ही अति प्रमाणामध्ये गोड पदार्थ खाल्ले तर त्याच्याने कफ वाढण्याची शक्यता असते. अति स्निग्ध पदार्थ खाल्ले तर त्याच्याने कफ वाढण्याची शक्यता असते. म्हणजे फॅटी प्रोडक्ट जे पण असतात ना हे सगळे कफवर्धक असतात. त्यानंतर शरीराला जास्त पोषण देणारे जे पदार्थ असतात ते सगळे कफवर्धक असतात. उदाहरण द्यायचं झालं तर दूध आणि दुधापासून बनवलेले सर्व प्रकारचे पदार्थ जे गोड असतात ते सर्व पदार्थ कफ वाढवणार आहे. सगळ्यात जास्त कफ वाढवणारा दुधाचा पदार्थ म्हणजे दही. मित्रांनो, दही हा प्रचंड प्रमाणामध्ये कफ वाढवतो, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर आहार जर झाला तर त्यानंतर विहाराने सुद्धा कफ वाढू शकतो. म्हणजे जर तुम्ही एका जागेवरतीच बसून राहिलेला आहात किंवा अति प्रमाणामध्ये झोपून राहिलेला आहात, तुम्ही शारीरिक हालचाल काहीच केली नाही तरी सुद्धा शरीरामध्ये कफ वाढू शकतो. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे जर व्यायामाचा अभाव असेल, शरीराची हालचाल एकदम कमी असेल तर शरीरामध्ये आळस वाढतो, शरीरामध्ये जडपणा वाढतो आणि शरीराचं वजनही वाढतं. मग अशा वेळेला काय होतं, अशा वेळेला शरीरामध्ये कफ वाढतो, तो आपली जी एनर्जी आपण जी वापरत नाही आहे ना त्याला तो स्टोअर करून ठेवतो आणि ती स्टोअर केल्यामुळे शरीरावरचं वजन वाढतं, मग आळस वाढतो आणि इव्हन म्हणजे मनातून सुद्धा आळस वाढायला सुरुवात होते. मित्रांनो, हा जो कफ आहे ना हा फक्त खोकल्यापुरतीच मर्यादित नाही आहे, तर हा संपूर्ण शरीराला फायदाही देतो आणि तो प्रमाणात असणं गरजेचं असतं. तो नाही कमी होऊन चालत, नाही वाढूनही चालत. मित्रांनो, आजच्या कफाची माहिती जर तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमचा पित्तावरचा पण एक व्हिडिओ आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. डिस्क्रिप्शन मध्ये मी त्याची लिंक देईनच.
मित्रांनो, आजचा कफाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.